श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सगळ्या स्वामी समर्थच्या भक्तांना माझा नमस्कार. नाते आपुलकीच्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस खूप छान जावो, तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होत ही सद्गुरू चरणी प्रार्थना. मला तर मग रात्रीच्या भाजीपासून बनवले टेस्टी ब्रेकफास्ट. त्यासाठी आपण घेतले गव्हाचे पीठ 2 वाटी, बेसनचे पीठ 1 वाटी, कापलेले कांदे, लसण, अद्रक, जिरे पेस्ट. आता गव्हाच्या पिठात आपण चटणी टाकली आहे, हळद टाकली आहे. सगळे पदार्थ एकजीव करणार आहोत. नमक चवीनुसार, कारण ऑलरेडी भाजीमध्ये नमक हे असतंच, त्याच्यामुळे नमक हे तुमच्या चवीप्रमाणे घेऊ शकता. तुमच्याकडे जर कोथिंबीर अवेलेबल असेल तर तुम्ही बारीक चिरलेला कोथिंबीरसुद्धा घेऊ शकता. माझ्याकडे नव्हती म्हणून मी नाही घेतली. ही आहे माझी रात्रीची भाजी. रात्री भाजी केली होती मी वांग्याची आणि बटाट्याची, तर बरीचशी भाजी उरली होती, तिला मी मॅश करून घेतली. आणि मॅश केलेली भाजी मी ही कणकेत मिसळून कणकेचा असा उंडा तयार करून घेतलेला आहे. थोडासा उंडा टाईट भिजला तर बरं होईल. परातीला तेल लावून आपण कणिक छान भिजून ठेवली आहे. हवं तर 5-10 मिनटे तुम्ही तिला रेस्ट करायला ठेवू. पराठे किंवा दशम्या किंवा पोळ्या बनवण्यासाठी आपण कणकेचे बॉल्स तयार करून घेतले आहेत. आणि आता आपण पराठे, तुम्हाला जे म्हणायचं ते तुम्ही म्हणू शकता. मी इंदोर साईडला राहते, त्याच्यामुळे मला पराठे बोलायची जास्त सवय आहे. आणि हे नॉर्मल महाराष्ट्रात आपण गोलच बनवतो. आमच्याकडे इंदोर साईडला हे त्रिकोणी पद्धतीने बनवले जातात, त्याच्यामुळे मी तुमच्याबरोबर आज त्रिकोणी पद्धतीने कसे बनवतात ते शेअर करत आहे. त्रिकोणी आणि गोल या दोघी पद्धतीने मी बनवणार आहेत. मला ज्या पद्धतीने बनवायची असेल त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. माझ्या रेसिपी या खूपच साध्या, सरळ आणि सिंपल असतात. त्याच्यामुळे जर तुम्हाला काही वाटत असेल तर ते तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच मला सांगू शकता. मी न्यू यूट्यूबर आहे, त्याच्यामुळे थोडंसं साध्या, सिंपल, सरळ रेसिपी ठेवण्यास मला थोडं सोपं वाटलं. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल इतरांना शेअर करा, व्हिडिओ शेअर करा आणि लाईक नक्की करा. माझ्या चॅनलवरती तुम्हाला रेसिपी व्यतिरिक्त क्लॉथिंग संबंधी व्हिडिओ बघायला मिळतील, शॉर्ट व्हिडिओ बघायला मिळतील. क्लॉथिंगमध्ये पैठण्या आल्या, तुमच्या बनारसी साड्या आल्या, ज्वेलरी आली, किंवा फॅशनविषयी जे पण प्रोडक्ट्स असतात त्या संबंधी माहिती मिळेल. आणि अजून काही बरंच काही. किंवा तुम्हाला जर काही बघायचं असेल किंवा तुम्हाला जर काही नवीन विषयाविषयी माहिती हवी असेल तर ते तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगू शकता. मला जे शक्य होईल ते मी तुमच्यासाठी करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. पराठे लाटताना एक काळजी नक्कीच घ्या. त्यांना साईडने थोडे बारीक झाले तरी चालतील, पण मधून त्यांना थोडंसं जाड ठेवलं तर ते संध्याकाळपर्यंत जरी राहिले तर ते नरम राहतील. कारण जाड पराठा हा नरम छान राहतो डब्यात ठेवल्यानंतर. आणि जे बारीक पराठे असतात त्यांना आपण कडक शेकतो, आणि कडक शेकल्यानंतर बारीक पराठे जे असतात ते लवकरात लवकर कडक होतात. आणि पराठे हे थोडेसे जाड असते की त्यांना कडक शेकल्यानंतरच ते खायला चविष्ट असतात, अगदी खारीसारखे लागतात. त्याच्यामुळे त्यांना जाड ठेवा आणि तेल किंवा तूप लावून छान क्रिस्पी पद्धतीने शेकून घ्या. लोणचे, दही किंवा चटणीबरोबर खायला दिल्यास अतिशय छान सकाळचा नाश्ता तयार होईल. आणि तुमची जी रात्रीची भाजी पडलेली होती ती देखील वेस्ट जाणार नाही. काहीही वेस्ट न करता आपण रात्रीच्या उरलेल्या भाजीपासून पराठ्यांचा छान क्रिस्पी पद्धतीने बनवलेले क्रिस्पी पराठे खूप छान असा नाश्ता तयार होतो. आणि तुमची मुलं देखील खुश होतील. आणि तुमचं घरातलं अन्न हे वाया देखील जाणार नाही. चहाबरोबर देखील असे पराठे खायला खूप छान लागतात. फक्त चहाबरोबर खाताना त्यांना थोडे जास्तच कडक जर शेकले तर ते गरम गरम चहाबरोबर खूप छान खायला लागतात, टेस्टी खारीसारखे एकदम. तुम्ही बघू शकता आपले छान हेल्दी पराठे बनवून तयार झालेले आहेत. आणि त्यांना छान दाबून तेल लावून मी छान दाबून त्यांना शेकलेले आहेत. हा आपण गोल पद्धतीने बनवून घेणार आहे. ज्या नॉर्मल आपण पोळ्या बनवतो ना त्या पद्धतीने हा एक गोल बनवणार आहे. हे बाकीचे मी तुम्हाला त्रिकोणी पद्धतीने बनवून शेकून दाखवलेलं आहे. तुमच्याकडे जर असा पराठा शेकायचं जर लाकडी काही नसेल तर तुम्ही एखाद्या कपड्याने देखील पराठे दाबून शेकू शकता, ज्याप्रमाणे आपण पोळ्या दाबून शेकतो.
तयार आहे तुमची नाश्त्याची प्लेट.